नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचे एम पी एस सी करिअर पॉईंट या आपल्या यूट्यूब चॅनलला स्वागत करतो. आज आपण पोलीस भरतीसाठी मॅथ्सचे काही प्रश्न पाहत आहे, पार्ट वन. हेच प्रश्न बाकी सगळ्या एक्झामसाठी सुद्धा उपयुक्त आहे. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, नक्कीच येणाऱ्या परीक्षेसाठी फायदा होईल. नवीन व्ह्यूअर्स असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याच्या बाजूला असलेली बेल आयकॉनची बटन क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला डेली अपडेट मिळत राहतील. आपल्या चॅनलवर भरपूर साऱ्या प्लेलिस्ट आहेत. हिस्ट्रीची क्लास 5 आपलं चालू आहे, एम पी एस सी आणि कंबाईनचे इंट्रोडक्शन लेक्चर आहे, जी केचे 15 लेक्चर आहे. यामध्ये तुम्ही पाहू शकता की प्रत्येक एक्झामसाठी इम्पॉर्टंट असे जी केचे आपले लेक्चर आहे. त्यामध्ये पद्म पुरस्कार, तीर्थक्षेत्र, कादंबरी, पुस्तक, लेखक, त्यानंतर इलेक्शन संबंधीचे लेक्चर आहे, कलम 370 संबंधी आहे. या प्रत्येक महत्त्वाचे जे पॉईंट आहे ते आपण घेतलेलं आहे. गव्हर्नमेंट जॉब नोटिफिकेशनसोबतच कृषी सेवकचे रिझल्टसुद्धा या प्लेलिस्टमध्ये आहे. पशुसंवर्धन परीक्षेबद्दलसुद्धा आहे. तलाठी पेपर, फॉरेस्ट पेपर हे जे जुने पेपर आहे यासंबंधीसुद्धा यामध्ये आहे. मॅथचेसुद्धा लेक्चर अवेलेबल आहे. महापरीक्षेने आजपर्यंत घेतलेले लेक्चर आहे, मॅथ आणि रिजनिंगचे 31 लेक्चर अवेलेबल आहे. महापरीक्षेने घेतलेले मॅथ्सचे पेपर आहे, 20 लेक्चर अवेलेबल आहे, तेसुद्धा तुम्ही नक्की पहा. पहिला प्रश्न आहे, ए एक काम 12 दिवसात पूर्ण करते, तेच काम पूर्ण करण्यास बीला 24 दिवस लागतात, तर दोघे मिळून ते काम किती दिवसात पूर्ण करेल? तर अशा केसमध्ये काय करायचं? ई बी, एला किती दिवस लागत आहे? 12 दिवस लागत आहे, इथेच दिलं आहे. ए एक काम 12 दिवसात पूर्ण करतो, तेच काम पूर्ण करण्यास बीला 24 दिवस लागत आहे. बीला 24 दिवस. नंतर विचारलं आहे दोघे मिळून ते काम किती दिवसात पूर्ण करेल. आता सपोज करायचं हे काय दिवस आहे, पूर्ण दिवस, आणि आपल्याला काय काढायचं आहे, पहिल्यांदा काम काढायचं आहे. काम काय आहे तर असं समजून घ्यायचं, गृहीत धरा की एला 12 दिवसामध्ये टेबल बनवायचे आहे, काही टेबल बनवायचे, ओके, आणि बीला सुद्धा 24 दिवसामध्ये तितकेच टेबल बनवायचे. आता किती टेबल बनवायचे आहे याच्यासाठी काय करायचं, 12 आणि 24 लसावी घ्यायचं. 12 आणि 24 लसावी, 12 आणि 24 लसावी किती येतो, 24 येतो, बरोबर. तर 24 काय झालं, लसावी झालं, म्हणजे 24 टेबल बनवायचं एक काम आहे. ए किती दिवसात, 12 दिवसात 24 बनवतो, म्हणजे एका दिवशी किती बनवत असेल, 2. बी 24 दिवसात 24 बनवतो, म्हणजे एका दिवशी किती बनवत असेल, 1, बरोबर. हे पर डे वर्क झालं. आता आपल्याला विचारलं दोघे मिळून किती काम किती दिवसात 24 टेबल बनवेल, तर दोघे मिळून एका दिवसात किती टेबल बनवेल, 3, 2 + 1 = 3. एका दिवशी 3 टेबल दोघे मिळून बनवतात, तर 24 टेबल बनवायला किती दिवस लागेल, 24/3 बरोबर 8 दिवस. लक्षात, तर 8 दिवसामध्ये ए आणि बी हे दोघे मिळून 24 टेबल पूर्ण करतात, म्हणजेच पूर्ण काम करतात, ओके. त्यानंतर नेक्स्ट प्रॉब्लेम पाहू, सेम आहे. 2 नंबरचे प्रॉब्लेम आहे, अ ब क हे तिघे मिळून एक काम 8 दिवसात करतात. थोडा ॲडव्हान्स लेवल आहे, पहिल्या प्रॉब्लेममध्ये फक्त आपण अ आणि ब चा विचार केला होता, इथे 3 व्यक्तींचा विचार आहे. तर हे तिघे मिळून एक काम 8 दिवसात करतात, ए प्लस बी प्लस सी तिघे मिळून 8 दिवसात करतात. एकटा बी तेच काम 20 दिवसात पूर्ण करतो, एकटा बी तेच काम 20 दिवसात पूर्ण करतो. तर कला तेच काम करायला 30 दिवस लागतात, कला 30 दिवस लागतात. तर ए तेच काम स्वतंत्रपणे किती दिवसात पूर्ण करेल, ओके. अशा प्रकारे आपण लिहून घ्यायचं पहिल्यांदा. आता हे काय डेज आहे, म्हणजेच पूर्ण दिवस आहे, बरोबर. आता आपल्याला करायचं आहे काय काम होतं आणि किती काम होतं, ओके, कॅपॅसिटी काय होती. तर 8, 20 आणि 30 याचा काय घ्यायचा, लसावी घ्यायचा, त्याच्यावरून आपल्याला काय करता येईल, किती काम होतं हे काढता येईल, ओके. आपण पुन्हा इथेच गृहीत धरू की टेबल बनवायचं काम होतं. 8, 20 आणि 30 लसावी काय, 120. चारही ठिकाणी 120 लिहून घ्यायचं, 120 इतकं पूर्ण काम होतं, तितके टेबल बनवायचे होते. हे तिघे मिळून 8 दिवसात 120 इतके टेबल बनवतात, तर एका दिवशी किती बनवत असेल, ऑब्विअसली 15. 120 8 दिवसात 120 तर एका दिवशी किती, 15, ओके, पर डे. बी 20 दिवसात 120 बनवतो, एका दिवशी 6 बनवेल. सी 30 दिवसात 120 बनवतो, एका दिवशी
चार बनवेल, येत आहे लक्षात? आता आपल्याला विचारलं ए एक 120 टेबल किती दिवसात बनवेल, 6 अधिक 4 10, बी आणि सी 10, ए बी सी 15, 15 मधून 10 गेले, ए किती राहील? 5, येत आहे लक्षात? पूर्ण ए बी सी 15 बनवतात, बी आणि सी दोघं मिळून 10 बनवतात, तर ए एकटा किती बनवेल? 5 बनवेल एका दिवशी, बरोबर? एका दिवशी 5 बनवेल, 120 पूर्ण बनवायचे आहे, तर किती दिवस लागेल? 24 दिवस लागेल. म्हणजेच आपलं उत्तर काय आलं? 24 दिवसात ए पूर्ण काम करेल. स्वतंत्रपणे किती दिवसात पूर्ण काम करेल? तर 24 दिवसात 120 टेबल बनवेल. आलं लक्षात? त्यानंतर नेक्स्ट प्रॉब्लेम पाहूयात. त्यानंतर 3 नंबर, 300 मीटर लांबीच्या ताशी 72 किलोमीटर वेगाने जाणाऱ्या आगगाडीला एक विजेचा खांब ओलांडण्यास किती वेळ लागेल? हे आता काय, विजेचा खांब ओलांडण्यास, हे एक फक्त तुम्हाला कन्फ्यूज करण्यासाठी लाईन दिली आहे. काय करायचं आहे, किती वेळ लागेल, बरोबर आहे? तर स्पीड इज इक्वल टू डिस्टन्स अपॉन टाईम, हा आपला फॉर्म्युला माहीत आहे. स्पीड इज इक्वल टू डिस्टन्स अपॉन टाईम, बरोबर आहे? आणि इथे काय दिलं आहे, किती वेळ लागेल दिलं आहे. म्हणजेच काय काढायचं आहे, टाईम काढायचं आहे. टाईम काढायचं असेल तर टाईम या साईडला जाईल आणि स्पीड इकडे येईल, म्हणजेच डिस्टन्स अपॉन स्पीड. आलं लक्षात? आता डिस्टन्स किती आहे, 300 मीटर आहे, हे इथे देऊन आहे. 300 मीटर लांबीची ट्रेन आहे, म्हणजेच डिस्टन्स काय झालं, 300 मीटर. आलं लक्षात? त्यानंतर स्पीड 72 किलोमीटर पर आवर आहे. काय आहे, 72 किलोमीटर पर आवर आहे. आणि आपल्याला जे डिस्टन्स आहे ते मीटरमध्ये दिलं होतं, तर किलोमीटर पर आवरचं मीटर पर सेकंदमध्ये करायचं असेल तर काय करावं लागते, इंटू 5/18 करावं लागते. काय करायचं, किलोमीटर पर आवरचं मीटर पर सेकंद करायचं असेल तर 5/18 मल्टिप्लाय करायचं. तर 18 चौक 72 आणि 4 5 20, म्हणजेच काय आलं, 20 मीटर पर सेकंद आलं. येत आहे लक्षात? काय आलं, 20 मीटर पर सेकंद. हे काय झालं, स्पीड झाला नवीन. तर आता 300 डिस्टन्स आहे, 20 मीटर पर सेकंद स्पीड आहे, तर टाईम किती लागेल, 0 0 कॅन्सल, 30/2 15 सेकंद. टाईम काय लागेल, 15 सेकंद. आलं लक्षात? त्यानंतर अशाच प्रकारचं अजून एक प्रॉब्लेम बघ, म्हणजे तुम्हाला जर काही कन्फ्युजन असेल ते दूर होऊन जाईल. आता 450 मीटर लांबीच्या ताशी 54 किलोमीटर वेगाने जाणाऱ्या आगगाडीला एक विजेचा खांब ओलांडण्यास किती वेळ लागेल? तर हाच पुन्हा फॉर्म्युला, टाईम इज इक्वल टू डिस्टन्स बाय स्पीड, टाईम इज इक्वल टू डिस्टन्स अपॉन स्पीड, बरोबर? डिस्टन्स किती आहे, 450 मीटर. स्पीड किती आहे, 54 किलोमीटर प्रति आवर, 54 किलोमीटर प्रति आवर. याला काय करायचं आहे, मीटर पर सेकंदमध्ये. काय करायचं आहे, मीटर पर सेकंद डिस्टन्स मीटरमध्ये, त्यासाठी 5/18 मल्टिप्लाय करायचं, बरोबर? 18 3 54, 3 5 15, म्हणजे स्पीड किती आली, 15 मीटर पर सेकंद. हा लक्षात, मीटर मीटर कॅन्सल, सेकंदवर जाईल. आणि 15 450 भागितलं, किती येईल, 15 3 45, म्हणजे 30 सेकंद. म्हणजेच टाईम किती येईल, 30 सेकंद. किती, 30. आलं लक्षात? तर किती वेळ लागेल, 30 सेकंद वेळ लागेल. आलं लक्षात? त्यानंतर नेक्स्ट प्रॉब्लेम 5 नंबर, एक पाण्याची टाकी एका नळाने 6 तासात भरते. ए नावाचा नळ आहे समजा, त्याने 6 तासात भरते, तर दुसऱ्या नळाने 4 तासात रिकामी होते. बी नावाच्या नळाने 4 तासात रिकामी होते, ओके? जर दोन्ही नळ एकाच वेळी चालू केले तर भरलेली टाकी किती तासात रिकामी होईल, ओके? तर आता आपल्याला काय काढायचं, 6 आणि 4 हे काय झाले, तास झाले. पहिल्यांदा याचा लसावी काढायचा, लसावी किती येईल, 12. लसावी काय काढला, तर 12 लिटरची आपली टाकी आहे, आपली कॅपॅसिटी, टाकीची कॅपॅसिटी किती आहे, 12 लिटर. आलं लक्षात? आता एका तासा, 6 तासामध्ये पूर्ण 12 लिटर भरते, म्हणजे 2 तासामध्ये, सॉरी, एका तासामध्ये 2 लिटर भरेल, लिटर पर आवर. 6 तासामध्ये 12 लिटरची टाकी भरते, तर एका तासामध्ये 2 लिटर भरेल.
चार तासामध्ये 12 लिटरची टाकी रिकामी होते, तर एका तासामध्ये 3 लिटर रिकामी होईल. हे त्या लक्षात, इथे 2 लिटर भरते, इथे 3 लिटर रिकामी होते. म्हणजे जर दोन्ही नळ, इथे काय दिलं आहे, दोन्ही नळ एकाच वेळी चालू केले, काय होईल, -1 लिटर, म्हणजेच 1 लिटर कमी होईल, बरोबर. त्यानंतर विचारलं, भरलेली टाकी किती तासात रिकामी होईल. 12 लिटरची टाकी आहे, 1 तास प्रति लिटरनं, म्हणजे एका तासात 1 लिटर रिकामी होत आहे, तर 12 लिटरची टाकी किती तासात रिकामी होईल, 12 तासात. हॅलो, उत्तर सिंपल, काहीच केलं नाही. 6 तासात भरते, 4 तासात रिकामी होते, या दोघांचा लसाही काढला, 12 लिटर कॅपॅसिटी आहे. एका तासात 2 लिटर भरते, एका तासात 3 लिटर रिकामी होते. दोघाला जर आपण सोबत घेतलं, दोन्ही नळ सोबत चालू केले, 1 लिटर रिकामी होते. 12 लिटरची टाकी एका घंट्यात 1 लिटर रिकामी होते, तर किती घंट्यात पूर्ण रिकामी होईल, 12 घंट्यात. हा लक्ष. त्यानंतर नेक्स्ट सेम आहे, काहीच प्रॉब्लेम नाही, सेम 5व्यासारखंच आहे. फक्त हे समजण्यासाठी अजून एक घेतलं आहे. एक पाण्याची टाकी एका नळाने 8 तासात भरते, दुसऱ्या नळ्याने 4 तासात रिकामी होते. दोन्ही नळ एकाच वेळी चालू केले, तर भरलेली टाकी किती तासात रिकामी होईल. या दोघांचा लसाही काढला, 8 ह्याच्यात, बरोबर. हे काय झाले, तास झाले. हे काय झाली, कॅपॅसिटी झाली टाकीची. 8 लिटरची टाकी आहे समजून घ्या. ए हा एका तासात 1 लिटर भरत आहे, 1 लिटर भरत आहे. आणि हा बी हा एका तासात 2 लिटर रिकामी करत आहे, बरोबर. एका तासात 1 लिटर भरत आहे आणि एका तासात 2 लिटर रिकामी करत आहे. जर दोन्ही नळ एकाच वेळी चालू केले, तर काय होईल, -1 लिटर होईल. दोन्ही नळ चालू केले, 1 लिटर रिकामी होईल, बरोबर. आता विचारलं आहे, भरलेली टाकी किती तासात रिकामी होईल. 8 लिटरची भरलेली टाकी आहे, एका तासात 1 लिटर रिकामी होत आहे, तर किती तासात रिकामी होईल, 8 तासात, बरोबर. 8 लिटरची टाकी आहे, एका तासात 1 लिटर रिकामी होत आहे, पूर्ण टाकी 8 तासात रिकामी होईल, ओके. त्यानंतर नेक्स्ट सात नंबर, 15, 20, 18, 23 क्वेश्चन मार्क आणि 26, बरोबर. 15, 18 बरोबर, याच्यानंतर काय क्वेश्चन मार्क आहे. इथे 20 नंतर 23, 23 नंतर 26 +3 गॅप आहे, इथेसुद्धा +3 गॅप आहे, इथे +3 गॅप आहे. येणारी संख्या किती असेल, 21 असेल. लक्षात, 15, 18, 21, 20, 23, 26 +3 उत्तर काय असेल आपलं, 21. त्यानंतर नेक्स्ट, हे आपल्या मित्राने आपल्याला काल पाठवले होते, बहुतेक रेल्वेचे गणित आहे, ते पाहून घेऊ आपण. फिजिक्स सोबत फिजिक्सचे गणित आहे मेन. म्हणजे एका हमालाने जमिनीवर 10 किलोग्रॅमचे सामान उचलून जमिनीपासून 1.1 मीटर उंचीवर असलेल्या स्वतःच्या डोक्यावर ठेवले, त्याने त्या सामानावर केलेल्या कार्याची गणना करा, बरोबर आहे. आपल्याला काय काढायचं, वर्क काढायचं, कार्य. इथं काय, कार्य, कार्य म्हणजे वर्क, वर्क म्हणजेच एनर्जी, बरोबर. आता पोटेन्शियल एनर्जीचा फॉर्म्युला आपण इथे लावू शकतो, MgH, बरोबर. M म्हणजे काय, 10 किलोग्रॅम, येत आहे लक्ष, 10 किलोग्रॅम गुणिला जी, जी म्हणजे ॲक्सिलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी, इथे जीची व्हॅल्यू दिली आहे 10, बरोबर. H म्हणजे हाईट, इथं काय म्हणते, जमिनीपासून 1.1 मीटर उंचीवर, बरोबर, म्हणजे 1.1 आलं. हॅलो, 1.1 × 10^11, 11 × 10 = 110, 110 एनर्जीचं युनिट जूल, 110 जूल. हा लक्षात, सिंपल आहे, काहीच नाही. वर्क काय सांगितलं होतं, केलेल्या कार्याची गणना करा, कार्य म्हणजे वर्क, वर्क म्हणजेच एनर्जी. एनर्जीचा फॉर्म्युला आहे पोटेन्शियल एनर्जीचं, MgH. M आपल्याला दिला आहे 10 किलो, G आपल्याला दिला आहे 10 आणि H दिला आहे 1.1 मीटर, 1.1 घेतलं. हा लक्षात. आणि इथेसुद्धा मीटर आहे, इथेसुद्धा मीटर आहे, त्यामुळे युनिटचा काही म्हणजे लोड नाही. आणि 10 × 10 = 100, 100 × 1.1 = 110. चल, हा लक्ष. त्यानंतर नेक्स्ट प्रॉब्लेम पाहू. 9 नंबर, 20 किलोग्रॅमच्या हातोडीला 15 मीटर उंचीपर्यंत उचलल्यावर तिने प्राप्त केलेल्या स्थितीज ऊर्जेच म्हणजेच पोटेन्शियल एनर्जी गणना करा. पोटेन्शियल एनर्जीचा फॉर्म्युला सगळ्यांनाच माहिती आहे, आत्ताच पाहिला,
मागच्याच गणितात एम जी एच बरोबर, यम म्हणजे काय 20 किलोग्रॅम आहे, यम म्हणजे 20 किलोग्रॅम, जी म्हणजेच ॲक्सिलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी 10, आणि एच म्हणजे 15 मीटर बरोबर. 15 × 2 = 30, लक्षात 15 × 2 = 30, 30 हे 2 झिरो लावायचे, 3000 जूल, एनर्जीचं युनिट जूल. लक्षात काहीच नव्हतं याच्यात, पोटेन्शियल स्थितीज ऊर्जेचा जर फॉर्म्युला माहीत असेल आपल्याला एम जी एच, तर एमच्या जागी 20 किलोग्रॅमची व्हॅल्यू टाकायची, जीच्या जागी 10 टाकायचं, आणि एचच्या जागी 15 मीटर टाकायचं, या सगळ्याचा गुणाकार 3000 जूल. लक्षात, अशा प्रकारे जवळपास 9 प्रॉब्लेम आपण पाहिल्या, आशा करतो तुम्हाला नक्कीच समजले असेल. आपला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारांपर्यंत शेअर करा. थँक्यू सो मच गाईज. जर काही सजेशन असेल, काही फीडबॅक असेल, नक्कीच कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा, नक्कीच त्या इम्प्रूव्हमेंट करण्यात येईल. सोबतच व्हॉट्सअप नंबरसुद्धा माहिती आहे, त्यावर काही विचारायचं असेल तर तुम्ही मेसेज करू शकता. सोबतच आपले सोशल मीडिया प्लॅटफॉर्मसुद्धा आहे, त्याच्या लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये अवेलेबल आहे.